नमस्ते. आज श्रावण सोमवार आहे आणि आज उपवास आहे. आता उपवास सोडायचा आहे. तर मी उपवास सोडताना जे आपण जेवण बनवलंय ना, स्वयंपाक केलाय, त्याचा देवाला नैवेद्य कसा काढायचा आणि ते काय काय पाहिजे त्याच्यामध्ये ते मी आता तुम्हाला दाखवते. हे केळीचं पान आहे. हे आता पान आहे ना, आपल्याला जेवढं ताटामध्ये बसेल ना, हे पान आणलंय केळीचा. आणि केळीचा पान आणायचा ना, तो पण असा जिभेचा आणायचा, म्हणजे शेंड्याचा. हे असा शेंडा असतो ना, त्याला जिभेचं पान बोलतात. आणि उपवास सोडायला आहे ना, हा जिभेचाच पान वापरायचा असा. आणि बाकीचं पान उरेल ना, ते आपण इतर कुठल्या पण गोष्टीला वापरू शकता. आता मी हे पहिलं आहे ना, हे मी ताट घेतलंय. हे ताटाच्या मापाचं आहे ना, मी हे पान कापून घेणार आहे. हे असं पान घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आहे ना, मी पहिला भात वाढणार आहे. आता मी ते जिभेचं पान काढून घेतलंय. आता तुम्ही म्हणाल हे अजून पान कशाला कापते, तर हे पान तर महत्वाचं आहे. हे पान आहे ना, आपल्याला गाईचं जेवण काढायचं आहे. हे पान आहे ना छोटासा, हे गाईचं जेवण, म्हणजे गायला पान देतात ना ते. पहिलं आपण जेवायच्या आधी देवाला नैवेद्य दाखवताना आहे ना, आपण देवाला जसं नैवेद्य काढायचं ना, तसं ते पहिलं गायचं पान सुद्धा काढायचं. हे त्याच्यासाठी हे गायचं पान मी हे ताटली घेतली आहे छोटीशी. ह्याच्यामध्ये हे गायचं पान ठेवलंय. आता मी जसं देवाचं काढणार ना, तसंच इकडे गायचं काढायचं. हा मी आता एक छोटासा पेला घेतलाय. त्याला आहे ना, हे पाणी आहे, पाणी हाताने आहे ना असं पेल्याला लावायचं. आणि त्याच्यामध्ये आहे ना, हा भात आहे. हा भात आहे ना, असा पेल्यामध्ये भरायचा आणि असा दाबून काढायचा. आणि ह्या भाताचा आता आहे ना, याला काय बोलतात माहिती आहे का? मूद बोलतात, मूद. भाताचा मूद. आणि हा मूद आहे ना, पेला असा ताटामध्ये पानावर हे बघा असा काढायचा. हा असा काढला ना आपण, की तो अजून एक काढायचा. म्हणजे श्रावण शंकराचा वार असला ना, तर त्याच्यामध्ये गणपती येतो, पार्वती येतो. त्याच्यामुळे काय करायचं, सोमवारचं आपण उपवास सोडताना 2 मुद घ्यायची. आता आपण जेवायला बसलो की आपली मुलं कशी येतात ना पुढ्यात बसायला, तसंच ते देवाचं पण असतो. हे असे 2 मूद काढायचे. आणि तसंच आहे ना, या ताटलीतला भात आहे ना, आपण गायला पण काढायचं. म्हणजे गायला मूद नाही काढायचं, असंच आपलं हाताने असं थोडंसं काढायचं. आता हे आपलं भाताचं झालं. आता त्याच्यावरती आहे ना, मी डाळ बनवली आहे. डाळ कशी बनवली आहे माहिती आहे का? झटपट डाळ बनवली आहे. म्हणजे उपवास असला ना, की कसं माहिती आहे का, जेवण बनवायला म्हणजे आपला पुरा दिवस उपवास असतो आणि जेवण बनवायचं असं कंटाळा नाही करायचा. मी झटपट डाळ दाखवली आहे, ते आपण डाळ बनवायची. आता आपली डाळ झाली. आता आपण आहे ना, आता तुम्ही म्हणाल आज उपवास आहे काकीचा, तर आज गोड काय बनवलं? तर आज सोमवार आहे ना, तर आज मी आहे ना शिरा बनवलाय. म्हणजे प्रत्येक वाराला आहे ना, शनिवार सोमवार असं प्रत्येक वाराला काय नाही काहीतरी गोड बनवायचं. आज शिरा बनवला तर दुसऱ्या वाराला आपण दुसरं काहीतरी बनवायचं. आता आपला भात आणि शिरा झालाय. आता मी भाजी कसली बनवली माहिती आहे का? वालाची बनवली. ही गावाला म्हणजे आमच्या कोकणामध्ये आहे ना, वाल फेमस एकदम. वाल आणि त्याच्यामध्ये बटाटा, शेवगाची शेंग असं. पण मी आज शेवगाची शेंग नाही वापरली आहे, म्हणजे मला भेटली नाही. ही वालाची भाजी गावाला फेमस असते. म्हणजे प्रत्येक उपासाला, कोणता पण उपास असेल ना, तर वालाची भाजी करतात. आता
आता त्याच्यामध्ये दुसरी भाजी आहे ना, मी पालकची बनवली आहे, सुकी भाजी खोबरं टाकून. जेवढं आपण देवाचं काढतो ना तेवढंच आपण गायचं काढायचं, पण गायचं कसं असं छोटं छोटं थोडं थोडं काढायचं. आता ही आपली भाज्या झाली. आता खास म्हणजे काय उपवासाला लागतं, लोणचं. लोणचं असलं की कसं उपवासाला म्हणजे चांगलं जेवल्यासारखं वाटतं पोटभर. असं लोणचं आहे ना, असं पुड्यामध्ये घ्यायचं. म्हणजे आपण असं नाही की कुठे पण घेतलं तरी चालतं. आपलं जेवण कसं भूक लागलेली असते. आता मी तुम्हाला हे ताट कशासाठी दाखवलं आहे, म्हणजे उपवासाला म्हणजे काय बनवायचं हा माणसांचा प्रश्न असतो. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे मी आहे ना आलूचे वड्या बनवल्या आहेत, पण हे कापून आलू आहे ना झटपट बनवले आहेत. ते तुम्हाला आहे ना नंतर रेसिपी दाखवेल. आता हे गाईला ठेवायचं आहे ना, तर गाईला असं पुरं नाही ठेवायचं, कारण गाई आहे ना ही अशी वस्तू खात नसते, म्हणून आपण त्या गाईचा प्रसाद म्हणून आपण ते काढायचं आहे. ही कांद्याची भजी बनवली आहे. आता आता हे मी आहे ना हे कुरवड्या तळले आहे. हे कुरवड्या आहे ना असे साईडला ठेवायचे. म्हणजे आपण पापड वगैरे आहे ना आपण काही आणू शकता, म्हणजे करू शकता. असं असं नाही की म्हणजे घरामध्येच पाहिजे तर करायचं असं नसतं. आज मी पुऱ्या नाही बनवले, आज मी चपात्या बनवले. कारण काय माहितीये, उपवास असला ना की तेलकट नाही बनवायचं असतं. चपात्या वगैरे अशा आहेत ना मोडून चांगले ताटामध्ये ठेवायचे. म्हणजे कसं माहितीये, उपवास असल्यावर म्हणजे कसं घाई होते जेवायची, तर घाई नाही करायची, त्याच्यासाठी आपण मोडून ठेवायची. ही आपल्याला चपाती गायला द्यायची आहे. हे आता आपलं उपवासाचं जेवण रेडी झालेलं आहे. आणि हे दूध घेतलंय. म्हणजे आपण कसं जेवायला बसलो की नाही की लगेच घास नाही मारायचा, थोडस आहे ना दूध प्यायचं. दुधामध्ये साखर टाकून घ्यायची, असं ढवळून घ्यायची. आता पहिलं जेवायला बसलं की नाही आपण, मग काय करायचं, हे आता आपलं जेवण म्हणजे देवाचा प्रसाद आपण जो उपास सोडतो ना, ते हे माझ्या साध्या पद्धतीचं जेवण, म्हणजे जसं आम्ही घरामध्ये करतो ना त्या पद्धतीचंच आहे. असं म्हणजे साधं जेवण बनवायचं, साधं आणि सोपं. म्हणजे उपवासाला आहे ना तेलकट तिखट पण जास्त खायचं नाही. आणि मेन म्हणजे आहे ना गायचं पान काढायला विसरायचं नाही. आता तुम्ही म्हणाल मुंबईला गाय कुठे असते, पण ती गाय असू द्या नसू द्या, पण गायचं पान काढायचं. आणि ते आहे ना रात्री तुम्ही जे उपास सोडला की ते झाकून ठेवायचं, चांगलं ताट मारून झाकून ठेवायचं. आणि ते राहिलं ना की उद्या मग ते आपलं चांगल्या जागेमध्ये असं नेऊन ठेवायचं. म्हणजे समजा आपण कचरा टाकायला जातो ना, त्या कचऱ्यामध्ये नाही टाकायचं, असं चांगल्या जागेमध्ये नेऊन ठेवायचं. तिथे कोण पण असं म्हणजे कुत्रा म्हणा मांजर असं कोणतरी खाऊ शकतं. म्हणजे आपण काढलंय नाही ते, इथे आपली गाय कुठेतरी असेल ना तर तिचा आत्मा येऊन ते जेवण जेवते असं समजून ते आपण गायचं पान काढायचं. पहिलं गायचं पान काढायला विसरायचं नाही. आता मी काय सांगते तुम्हाला, आता आपलं हे ताट भरून झालंय आणि आपल्याला आहे ना देवाच्या पुढ्यात ठेवायचं आहे किंवा आपल्या पुढ्यात ठेवायचं आहे. आपण कसं देवाला पहिलं नैवेद्य दाखवणार, ते आपण कसं माहिती आहे, आपल्या पुढे देव आहे आणि आपल्याकडे देव बघतोय असं समजून आहे ना आपण हे ताट असं फिरवायचं. असं ताट फिरवायचं. फिरवलं की मग काय करायचं, आता मी तुम्हाला सांगते की मी बसले या जागेवर, देव बसलाय समजा, आणि त्याच्यावरती आहे ना आता हे ताट आहे ना फिरवायचं आणि असं म्हणजे आपण देवाच्या पुढ्यात ठेवलंय असं समजायचं. आणि काय करायचं, आपण आता ही जागा आहे ना, ही कडा आहे ना पानाची, ही देवाच्या पुढ्यात करायची. म्हणजे मी बसले आहे ना, इथे देव बसलाय समजायचं. आणि आपण काय करायचं, असं तांब्याभर पाणी घ्यायचं चांगलं, आणि हे पाणी आहे ना हातावर घेऊन आहे ना असं पाणी आहे ना ताटाभोवती
असं 3 वेळा असं सोडायचं आणि आपण ताटाला असा नमस्कार करायचा. म्हणजे कसं माहितीये, जोपर्यंत आपण पाणी सोडत नाही ना तोपर्यंत देवाला भोग अर्पण होत नाही. म्हणजे भोग म्हणजे आपलं जेवण, ते देवाला अर्पण होत नाही. आता मी पाणी सोडलं ना की आपलं समाधान झालं की आपला देव जेवला. पण जेवणार आहे कोण? आपणच. आणि देव पण आपणच. उपवास करतोय फक्त देवाच्या नावाने आणि जेवणार आहे आपण. फक्त पाणी सोडायचं आहे. म्हणजे एकदम मस्त छान उपवास पकडून, म्हणजे चांगलं देवाचं नामस्मरण करून आपण जर उपवास पकडला आणि असं जेवण जर आपण ताटभर जेवलो तर ते किती सुखाचं जाईल आणि चांगला दिवस पण जातो. आता मी हे जसं बनवलंय ना तसंच तुम्ही बनवायचं. त्याच्यामध्ये असं नाही की देवाला पंचपक्वानच आवडतं. आता तुम्ही जॉब वरून आलात, तुम्हाला आता कंटाळा आलाय, आता जॉब करून आला, दिवसभर काम करून वैतागून आलात आहे, तर तुम्ही पंचपक्वान कुठे करत बसणार? म्हणून काय करायचं, एक भाजी केली तरी पण देवाला आवडते. एक भाजी करायचं, गोड काहीतरी करायचं, डाळ आणि भात, बस. दूध नाही तर दही द्यायचं, झालं देवाचं समाधान. असं असतं. हे आता मी तुम्हाला एक उपवासाचं ताट दाखवलंय, असं तुम्ही पण बनवा मस्त. आता आपण उपवास सोडला, आता आपल्याला हे ताट जेवायचं आहे, तर आपण पहिलं काय करायचं, पाणी सोडला म्हणजे आपलं देवाला भोग अर्पण झाला की देव जेवला. आणि तसंच आहे ना, मी तुम्हाला नाही दाखवलं, तसंच गाईच्या पानावर पण आहे ना असं पाणी सोडायचं. हे असं पाणी घ्यायचं आणि असं 3 वेळा पाणी सोडायचं आणि त्याला पण नमस्कार करायचं. म्हणजे तो भोग आहे ना गाईला अर्पण केल्यासारखं होतो आणि गाई जेवली असं आपण मनातून समाधान करायचं. पाणी सोडलं म्हणजे ती गाय जेवली. आणि हे ताट आहे ना फेकून नाही द्यायचं गाईचं, तसंच ढाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी चांगल्या जागेमध्ये नेऊन ठेवायचं. म्हणजे तिथे कोण पण कुत्रा मांजर असेल तर खाऊन टाकेल. आता आपण जेवणार आहे ना तर आपल्या बाजूला हीच बाजू पाहिजे, हीच बाजू आपल्या पुढ्यात घ्यायची. आता मी जशी बसली आहे ना तसंच आपण जेवायला घ्यायचं. आता आपण जेवताना पहिलं काय करायचं, थोडं आहे ना, म्हणजे कसं दिवसभर काय खाल्लेलं नसल्यामुळे आहे ना, आपण पहिलं हे दूध प्यायचं. असं दूध पिलं की नाही, आता मी दूध पित नाही पण दाखवते. मी असं दूध पियाली समजा आणि मी आता ही वाटी खाली साईडला ठेवली. आता ही चपाती उचलून आहे ना आपण इकडे दुधाच्या जागेवर ठेवायची. आणि हे आहे ना, ही चपाती अशी तुकडा मोडून आहे ना आपण असं चपाती, कुठली पण भाजी तुम्ही असं लोणचं काही असं खाऊ शकता. हे सर्व खाऊन झालं की नाही मग आपण भातामध्ये हात घालायचा आणि आपण गोड खायचं, म्हणजे आपण जेवलो. आता मी वालाची भाजी आणि पालकची भाजी बनवली आहे. तर तुम्ही आहे ना दुसऱ्या वाराला उपवासाला शनिवारी, तुम्ही समजा शनिवारी आहे ना दुसरी कोणती पण भाजी करू शकता. वाटाण्याची, बटाट्याची करू शकता, पनीरची भाजी करू शकता, असं कोणती पण भाजी. आता जेवढे मी भाजीचे डिश बनवले आहेत ना त्याच्यामधून तुम्ही आहे ना निवडून काढायची. देवाला 4 भाज्या नाही पाहिजे, देवाला 1 भाजी चालते की 2 भाज्या चालतात. असं म्हणजे तुम्ही स्वतःला त्रास करून नाही घ्यायचं, कारण ते जेवण आपणच जेवायचं आहे. एवढीच माझी विनंती आहे की असं मस्त जेवण साधं आणि सोपं करा आणि मस्त राहा, मस्त खा. नमस्ते.